देशाकरता मोठा आहे, ज्या घराण्याचा त्याग या देशाकरता मोठा आहे। नॅशनल हेराल्ड ही जी संस्था आहे, वृत्तपत्र आहे, ते स्वातंत्र्य चळवळीतले वृत्तपत्र आहे। स्वातंत्र्य चळवळीमध्ये योगदान या वृत्तपत्राचं मोठं राहिलेलं आहे। आदरणीय पंडित जवाहरलाल नेहरू यांचा यामध्ये मोठा सहभाग राहिला या स्वातंत्र्य चळवळीमध्ये आणि नॅशनल हेराल्ड मध्ये। अशा प्रकारचं वृत्तपत्र चालवत असताना त्यावर काहीतरी खोटे आरोप त्या संदर्भातले केले गेले आणि त्या प्रकरणामध्ये आदरणीय सोनीजींना, आदरणीय राहुलजींना ईडीच्या ऑफिसमध्ये पाचारण केलं गेलं। सोनीजींची तब्येत कशी आहे आपल्या सर्वांना माहिती आहे। अत्यंत थोड्या दिवसापूर्वी त्या ऍडमिट होत्या, बराच त्रास त्यांना तब्येती झाला होता। परंतु छळ करायचा तर किती करायचा, कसा करायचा, कशा क्रूरपंथीनं वागायचं हे आपण भारतीय जनता पक्षाचं पाहतो आहोत। दुर्दैवाची गोष्ट आहे, भारतीय जनता पक्ष, त्यांचं केंद्र सरकार ज्या पद्धतीनं छळ करत आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्याचा निषेध आपण सर्वजण, सर्व भारतीय जनता ही करते आहे। सोनियाजी एक खंबीर नेते आहेत, देशाला नेतृत्व त्यांनी दिलं आहे, युपीएच्या माध्यमातून नेतृत्व दिलं, देशाची प्रगती करण्यामध्ये मोठा वाटा त्यांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा राहिलेला आहे। त्यांचा आज या परिस्थितीत छळ करणं, या सगळ्याचा निषेध करत असताना आपण अलीकडच्या कालखंडात एक गोष्ट पाहिली। भारतीय जनता पक्षानं जी सरकार राज्यातली पाडली ती सुद्धा एका बाजूला ईडीचा वापर करायचा, सीबीआयचा वापर करायचा, आयटीचा वापर करायचा, इन्कम टॅक्स विभागाचा वापर करायचा आणि त्या माध्यमातून तिथल्या विरोधकांना, तिथले जे लोक आहेत आपल्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आणि सत्तेवर असलेले त्यांना नामोहरण करण्याचा प्रयत्न केला, अनेक पद्धतीचे आमिष दाखवण्यात आले आणि त्यामधून सरकार पाडलेलं आहे। ही लोकशाही आपण चालवत आहोत, ही लोकशाही आपल्या राज्यघटनेप्रमाणे चालते, पुढे ही लोकशाही चालली पाहिजे, बळकट राहिली पाहिजे, सर्वसामान्यांचा मताचा अधिकार राहिला पाहिजे ही सगळी काळजी घेण्याची जबाबदारी ही जो सत्तेवर असतो त्याची आहे। पण दुर्दैवानं भारतीय जनता पक्ष आणि त्यांचं नेतृत्व करणारे नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून एक वेगळं दहशतीचं वातावरण संपूर्ण देशामध्ये निर्माण केलं जात आहे। दुसऱ्या बाजूला काय अर्थव्यवस्थेची परिस्थिती आहे आपल्या देशाची हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही। महागाईचा डोम उसळलेला आपल्या सगळ्यांना दिसतोय, सर्वसामान्यांचं जीवन कठीण झालेलं आहे, आवश्यक वस्तू सगळ्या काही महाग झालेल्या आहेत, पेट्रोल महाग, डिझेल महाग, गॅस महाग, घरगुती गोष्टीचा गॅसचा दर पुढच्या पुढे जाऊन पोहोचलेले, त्याच्याबरोबर जीवनावश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी, ज्याच्या धान्यावर सुद्धा आता जीएसटी लावलेला गेलेला आहे, दुधाच्या पदार्थावर जीएसटी लावला गेलाय, दुधावर जो जीएसटी लावला गेलाय, अन्न धान्य डाळी या सगळ्याच्यावर जीएसटी लावून ते महाग करण्याचं काम चाललंय, याचा त्रास होणार कोणाला, सर्वसामान्य माणसाला होणार आहे। अग्निपथ योजना आणली आम्ही, वर्षाला 2 कोटी रोजगार निर्माण करून देऊ हे सांगणारे भारतीय जनता पक्ष, त्यांनी अग्निपथ सारखी योजना आणली आणि त्याच्यातून तरुणांचं नैराश्य वाढलं। सगळे रस्ते देशामध्ये रस्त्यावर आलेले तरुण आपण सगळ्यांनी पाहिलं, त्यांचे आंदोलन आपण पाहिलं। आता या महागाईचा डोंब एवढा होणार आहे की सर्वसामान्य माणूस सुद्धा रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, वस्तुस्थिती या देशामध्ये होत असल्याने आपल्याला दिसते आहे। आणि या सगळ्या गोष्टीकडून आपलं लक्ष दुसरीकडे कसं वळवायचं जनतेचं, याकरता नाना युक्त्या हे भारतीय जनता पक्ष योजित असताना आपल्याला दिसते। हे सरकार, केंद्र सरकार, हे भारतीय जनता पक्षाचं केंद्र सरकार हे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं हा देश चालवत आहे ही वस्तुस्थिती आहे, हे सर्वसामान्य माणसानं ओळखलं पाहिजे आणि यांना कोणत्याही परिस्थितीवर सत्तेवरून हटवण्याचं काम, तशी प्रतिज्ञा आपण सगळ्यांनी केली पाहिजे, जनतेनं केली पाहिजे या मताचा मी आहे। या दहशतीला कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आम्ही कुणी बळी पडणार नाही। दहशत किती कराल तुम्ही, तेवढे ताठपणे आम्ही उभे राहू, आदरणीय सोनीजींच्या पाठीशी उभे राहू, आदरणीय राहुलजींच्या पाठीशी उभे राहू आणि या देशाची राज्य लोकशाही वाचवण्याचं काम, या देशाची राज्यघटना वाचवण्याचं काम आणि पुन्हा एकदा या देशाच्या प्रगतीकरता काँग्रेस सारखे आणि पुरोगामी विचाराचे आम्ही सर्वजण, ज्यांना जाती धर्म ह्या गोष्टी राजकारणामध्ये नसतात,
विकासाची वाटचाल केली पाहिजे, धर्म हा जनतेचा घरगुती असतो हे सांगणारे आम्ही आहोत, सर्वांना बरोबर घेऊन जाणारे आम्ही आहोत। आम्ही पुन्हा एकदा ताकदवान अशा पद्धतीचं केंद्र सरकार हे आणण्याकरता पराकाष्ठा करू की ज्याच्यातून देश पुढे जाईल, हे सुद्धा या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतो। या सुनेजींना होणाऱ्या त्रासाचा छळाचा निषेध या निमित्तानं आपण करतो। आपण सर्वजण मध्य आपल्या उत्तर महाराष्ट्रातील सगळे काही मंडळी आपण इथे उपस्थित आहोत, याकरता उपस्थित। त्याच पद्धतीने दिल्लीमध्ये आज निदर्शन होत आहेत, देशभर निदर्शन होत आहेत, मुंबईत निदर्शन होत आहेत, नागपूरला निदर्शन होत आहेत, पुण्याला होत आहेत, अमरावतीला होत आहेत, सगळीकडे आणि नाशिकमध्ये आपण निदर्शन करतो आहोत। हा संदेश सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण रोजच्या याच्यामध्ये केलं पाहिजे, एवढं या निमित्तानं आपल्या सांगतो। पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं केंद्र सरकार वागत आहे त्याचा निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो। डीएनए मराठीच्या बातम्या पाहण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमचा चॅनल डीएनए मराठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा।